पनीरचं साहित्य सांगते. 1 जुडी पालक, 200 ग्रॅम पनीर, 6 ते 7 मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, थोडासा कांदा आणि 1 चमचा जिरं आणि थोडासा अर्धा टीस्पून प्रमाणे गरम मसाला किंवा काळा मसाला आणि मीठ. तेल आपल्याला फोडणीला लागणार आहे. मी इथे कढईमध्ये पाणी उकळत ठेवलं आहे. आपण त्याच्यामध्ये आधी पालक थोडा टाकून घेऊ. गरम पाण्यात टाकल्याने पालक काळा नाही पडत. आपल्याला त्याला शिजवायचं नाहीये, फक्त गरम पाण्यामध्ये काढायचं आहे. आलं लसूण आपण आणि हिरवी मिरची आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. पालकला आता उकळी आलेली आहे, पण आता मला काढून घेऊ. आता याला काढल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे आपण. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, करायलाही खूप झटपट होते. हे बघा, आपली पालक प्युरी तयार झाली. किती छान हिरवीगार दिसते बघा. आता आपण फोडणी करू. कढई तापवून घेऊ. कढईमध्ये आपण 2 टेबलस्पून इतकं तेल टाकून घेऊ. तेल तापत आपलं आपण जिरं घालू. जिरं छान झालंय. आता आपण आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकू. थोडं परतून घेऊ. त्यामध्ये थोडासा हिंग, फोडणी, नंतर हा कांदा थोडाच घालायचा, नाही घातला तरी चालतो. मला आवडतो म्हणून मी घेते. आपली आता फोडणी झाली. आपण त्याच्यामध्ये आता पालक प्युरी टाकून घेऊ. बघा, दिसते ना आपली हिरवीगार प्युरी छान पालक. तेवढं थोडं पाणी टाकून घ्या. आपलं पालकचंच उकळलेलं पाणी त्याच्यामध्ये टाका, म्हणजे तेही पाणी वाया जात नाही. यामध्ये आपण मीठ घालू. आणि हा थोडासा आपला चवीपुरता काळा मसाला. बघा, दिसते ना आपली छान हिरवीगार ग्रेव्ही. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, छान हिरवीगार. आता आपल्या पालकला उकळी आली. आपण त्याच्यामध्ये आता पनीर टाकून घेऊया. कमेंट्स टाकायला विसरू नका.
झालंय आपलं पालक पनीर तयार. आता हे आपण खाण्यासाठी तयार. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.